औषधांची गुणवत्ता तपासणीसाठी आता कठोर कायदा करण्यात येत आहे। विषारी सिरप प्रकरणामध्ये केंद्र सरकारने हा निर्णय घेतलाय। केंद्र सरकार लवकरच एक नवा कायदा आणणार आहे। गुणवत्ता चाचणी प्रणाली अधिक बळकट त्यामुळे केली जाणार आहे। आता औषधांच्या कठोर गुणवत्ता तपासणीसाठी नवीन कायदा येणार आहे। विषारी सिरप प्रकरणानंतर केंद्र सरकारने आता हा निर्णय घेतलाय। त्यामुळे बाजारपेठेमधील देखरेख गुणवत्ता चाचणी प्रणाली अधिक बळकट होणार आहे। औषधं, वैद्यकीय उपकरणं आणि त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनांच्या गुणवत्तेवर अधिक कठोर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकार लवकरच नवा कायदा आणणार आहे। केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या उच्चस्तरीय बैठकीत ड्रग्ज, मेडिकल डिव्हाइसेस अँड कॉस्मेटिक्स हा कायदा 2025चा मसुदा सादर करण्यात आला। ही बैठक केंद्रीय आरोग्य मंत्री जे.पी. नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली झाली।